आज गोव्यात आलात, कसं वाटते आपल्याला? खूप छान वाटतंय आणि मांजरीमध्ये येऊन जास्त चांगलं वाटतंय, कारण आमचे परम मित्र जीत आरुलकर इथले आमदार आणि धडाडीचे नेते आणि त्यांच्या संघासाठी, त्यांच्या मतदारसंघासाठी त्यांनी खूप चांगलं काम केलं आणि त्यांच्यासाठी कार्यक्रम करताना खूप छान वाटतं. आज त्यांच्या शिगमोत्सवामध्ये आम्ही सगळे परफॉर्म करतोय. मला इथे येऊन खूप छान वाटलं. मी दुपारी आलो आणि खूप छान पाहुणचार केला त्यांनी आणि आता कार्यक्रम करू. त्यानंतर उद्या मी परत. दादा, तुम्ही मांजरे मतदारसंघात मला वाटतं 2 वेळा येऊन गेलात आणि गोव्यात तर तुम्ही तुमचं येणं जाणं असतंच. आमच्या गोवेकरांना तुम्ही काय सांगाल? कारण तुमचं नाव बांदोडकर. हो, ॲक्च्युली मी लोकांना गमतीत सांगतो की तुम्ही दयानंद बांदोडकरांचं नाव ऐकलंय का? ते म्हणतात हो. मी म्हणतो त्याचं मी कोणी नाही लागत. अशी गमती करत असतो मी. पण हे खूप छान वाटतं. नेहमी जेव्हा पण गोव्याला येतो फार आपुलकीने लोक भेटतात, खूप प्रेमाने भेटतात. खूप प्रेमाची लोक आहेत, गोड लोक आहेत. जसं आपलं नारळामध्ये खोबरं असतं तशी गोड लोक आहेत. फक्त आपल्याला छान राहायला पाहिजे सगळ्यांना आणि जी चांगली कामं करतायत जसे जीत आहेत किंवा इतर जे आपले नेते मंडळी आहेत त्यांना चांगलं सहकार्य केलं पाहिजे आणि आपला गोवा खूप छान प्रोग्रेस करेल. दादा, आपल्या जे प्रेक्षक आहेत किंवा गाणी जे ऐकणारे लोक आहेत त्यांच्यासाठी आता नवीन काय मिळणार आहे स्वप्नील दादाकडून? काही नवीन आहेत, काही जुनी गाणी आहेत जी माझी पॉप्युलर आहेत ती पण आहेत, काही जी नाही नॉन पॉप्युलर आहेत पण जी मला आवडतात, जी मला असं वाटतं की लोकांना ऐकली पाहिजेत किंवा त्यांना चांगला म्युझिकल व्हॅल्यू आहे अशी मी काही गाणी सादर करणार आहे. काही क्लासिकल फ्युजन सादर करणार आहे, काही नवीन चित्रपटाची गाणी आहे, काही अल्बमची गाणी आहेत. तर असं एक मिक्सचर, काही टायटल सॉंग्स आहेत, एक सगळा मिक्सचर या कार्यक्रमात असणार. इट्स गोना बी अ मल्टी कलर्ड शो. दादा, आणि ते पुढे येऊ इच्छितात या फील्डमध्ये, त्यांना तुम्ही काय सांगा? नाही, छान आहे. जर गोव्यातून येत असेल तर उत्तमच आहे, कारण गोवा आता मुंबई आता मार्ग सुरू झाल्यावर फक्त 5 तासाचं अंतर असेल बाय रोड. सो त्यांनी छान तयारी करून यावं आणि त्यांच्या टॅलेंट असेल त्यांना नक्कीच काम मिळणार. त्याचं उदाहरण मी स्वतः आहे, कारण मी जरी गोव्यात वाढलो नसतो तरी माझे सगळे रूट्स इथलेच आहेत. माझे घरचे सगळे कोकणीतच बोलतात, त्यामुळे तसं मी गोव्याचाच आहे आणि माझंही स्ट्रगल मुंबईतच आहे. फक्त एवढंच इंडस्ट्री आमची मुंबईत असल्यामुळे इथे एक वेगळी छान इंडस्ट्री तयार झाली पाहिजे जेणेकरून इकडच्या लोकल टॅलेंटला बूस्ट मिळेल आणि मग ते मुंबईला येऊ शकतात. पण जर तसं नाही घडलं तरीही ते मुंबईला येऊ शकतात. असं नाही की इथे इंडस्ट्री पॅनल सुरू झाली पाहिजे. पण मी जे सिनेरिओ बघतोय की इकडे म्युझिक इंडस्ट्री फार मोठी नाही आहे, छोट्या प्रमाणात काम करतात सगळे, पण ती मोठी झाली पाहिजे. त्यासाठी आम्ही प्रयत्न करू सगळेच. कोकणीमधून काय सांगाल आपल्या गोवेकरांना? माझी भाषा आहे, आपली बोली आहे, त्यामुळे त्याचं कौतुक आहे, अभिमान आहे आणि मी प्रयत्न करतो आता कोकणीत बोलायचा आणि जेव्हा पूर्णपणे तयार होईल तेव्हा पूर्ण कार्यक्रम एखादा कोकणी गाण्याचाच करेन असा माझा मानस आहे. लवकरात लवकर पूर्ण करेन. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.